मुंबई विमानतळावरच दोघांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाल्याचं पाहायला मिळालं। पार्किंगच्या वादातून टॅक्सी ड्रायव्हर आणि सुरक्षा रक्षकांमध्ये बेदम मारहाण झाली। हाणामारीचं सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झालेलं आहे। पोलिसांनी हस्तक्षेप करत भांडण सोडवल्याचं दिसतंय। मुंबई विमानतळावर पार्किंगच्या वादातून टॅक्सी ड्रायव्हर आणि सुरक्षा रक्षक यांच्यामध्ये बेदम हाणामारी झाली। या घटनेचं दृश्य जे आहे ते मोबाईल कॅमेरामध्ये कैद झालेली आहेत। टॅक्सी ड्रायव्हरने चुकीच्या पद्धतीने गाडीचं पार्किंग केल्यानंतर सुरक्षा रक्षकाने त्याला हटकलं आणि त्यानंतर त्या दोघांमध्ये शाब्दिक वादावादी झाली। पण अवघ्या काही सेकंदातच दोघेही जण एकमेकांना भिडले। दोघांनी एकमेकांचे कपडे फाटेपर्यंत लोळून मारामारी केली आहे। ही मारामारी पाहण्यासाठी अनेकांनी गर्दी केलेली होती, मात्र कुणीही त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला नाही। काही वेळातच पोलिसांनी हस्तक्षेप करत या दोघांचेही भांडण सोडवले।